इचलकरंजीतील वाढत्या पाणीटंचाईच्या प्रश्नावरून शिवशाहू विकास आघाडी आणि महाविकास आघाडीच्या वतीनं जलपदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील गावभाग परिसरातील महादेव मंदिरात सुळकुड इथून आणलेलं पाणी आणि दुधाचा अभिषेक घालून जलपदयात्रेला सुरुवात झाली. इचलकरंजी शहराला कायमस्वरूपी आणि मुबलक पाणी मिळावं, सुळकुड योजना तातडीनं मंजूर करून कार्यान्वित करावी, यासाठी 21 किलोमीटरची जलपदयात्रा काढण्यात आली. ही जलपदयात्रा शहापूर गावचावडी समोरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर पदयात्रेचं सभेत रूपांतर झालं. सभेत बोलताना नगरसेवक मदन कारंडे यांनी तत्कालीन आमदार सुरेश हळवणकर यांनी शहरासाठी आणलेल्या वारणा पाणी योजनेला आवाडे यांनीच विरोध केल्याचं सांगितलं. गरज पडल्यास त्याचा सोक्षमोक्ष करण्यासाठी आपण माणसं उभा करण्यास तयार आहोत, असं आव्हानही नगरसेवक मदन कारंडे यांनी दिलं. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस शशांक बावचकर यांनी खासदार धैर्यशील माने यांना फक्त निवडणुकीतच पाण्याचा प्रश्न दिसतो अशी टीका केली. सुळकुड योजनेला खो घालण्याचा काही जण प्रयत्न करतायत. आश्वासनांवर आश्वासनं दिली जात आहेत, मात्र बैठकीसाठी मुख्यमंत्र्यांकडे जाण्यास त्यांना वेळ नाही, असं सांगत शुद्ध पेयजलचे 5 कोटी 35 लाख रुपये आवाडे यांच्या पेन्शनमधून वसूल करावेत असं म्हणत त्यांनी माजी आमदार प्रकाश आवाडेंवर निशाणा साधला. महापालिकेतील विरोधी पक्षनेते उदयसिंग पाटील यांनी मोठ्या योजना राबवण्यासाठी आमदार आणि खासदार लायक पाहिजेत, मात्र हे दोघे कमकुवत आहेत. तसंच पाणीपुरवठा विभाग भ्रष्टाचाराचा अड्डा बनला असल्याचा टोला लगावला. नगरसेवक रणजित जाधव यांनी लोकप्रतिनिधींचा उपयोगच होत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. नगरसेवक संजय तेलनाडे यांनी आमदार इचलकरंजीचं नेतृत्व करतात आणि कोल्हापुरात राहतात, त्यांची गाडी अडवा आणि त्यांना जाब विचारा अशा शब्दात आमदार राहुल आवाडेंवर निशाणा साधला. पदयात्रेत शिवसेना शहर प्रमुख तथा नगरसेवक शिवाजी पाटील, युवासेना शहर समन्वयक रतन वाझे, अब्राहम आवळे, सयाजी चव्हाण, नितीन कोकणे यांच्यासह शिवशाहू विकास आघाडीचे विद्यमान नगरसेवक, माजी नगरसेवक तसंच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या जलपदयात्रेमुळे शहरातील पाणी प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून शासन यावर काय भूमिका घेणार याकडे आता नागरिकांचं लक्ष लागलंय.